खूप खूप अभिनंदन सर. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप हे आमचं भाग्य. सर्व मंडळाचे खूप खूप अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर महादेव रेडकर, तारा साळकर, सनिशा नाईक, विनायक जाधव, प्रथम कन्सिलेशन सोनिया घाडी. त्यानंतर तृतीय पारितोषिक मिळालं आहे संदेश नागुरीवर. एकदा लक्ष घाला जेणेकरून तुम्हाला कळून येईल. वाटेक आशिल्ले बाबू गावकर यांचा या वेळा सत्कार जावपाचो आसा. ते वाटेक आसा. त्याचबरोबर नितीन नायक जे छत्रपती शिवाजी मंडळाचे तारणहार असे म्हटले वयता. शेल्या चोरे पुढे याच विषयातून पुढे पदव्युत्तर पदवी सावित्रीबाई फुले विश्वविद्यालय पुणे शिक्षण विभागातून पार्टिसिपंट प्राइज अँड परफॉर्मन्स व्हेरिएबिलिटी रजत पदक म्हणजे सिल्वर मेडल पण यांचं आयोजन त्रिभुवन विद्यापीठ काठमांडू विभाग. शिवाजी मीडिया सासुरीमध्ये खूप बरे काम करतात. तिथले त्याच्याकडे अवेअरनेस करतात. ते फार ब्लड डोनेशन कॅम्प असा त्याच्याकडे ते शिवजयंती सेलिब्रेट करतात. कितलेशेच त्यांचे प्रोग्राम चालू असतात. अहोरात्र काम चालू करतात. असे काम हे त्यांना असतात. त्यांना प्रत्येक फावटी या मंडळाचे नाव येतात. त्यांना मागची तरी त्या छत्रपती शिवाजी महाराजांची थोडी तरी आपल्याकडे बरोबर सगळे मुलं आम्ही घेऊ शकता. जर सगळे कोण घेऊन असतात आम्ही छत्रपती शिवाजी महाराज असलेले आमचाच लोक प्रेस करत आहे तसे काय थोडे तरी आम्ही घेऊया ज्याच्यामुळे स्वतःचे जीवन आमचे सुंदर जातले. आमच्या भोवती जो समाज असा त्याचे सुंदर जाते. एकामेकात मदत जातली. एकामेकाचा हात करून बरे जातात. एकटे करून काहीच जावचे नाही. एकटे करून फक्त एक कोरोना नव्हती. जो ग्राम असतात तो लॉंग टर्म असतात. मनीष शिंदे आमचे अध्यक्ष रामदास वरड आमचे आताच भुरग्यांचे जे भुरगे 10वी 12वी आणि ग्रॅज्युएट त्यांचा सत्कार केला त्यांचे अभिनंदन करतात. जे रांगोळी आर्टिस्ट असतात त्यांचा सत्कार केला. त्यांनी एकदम म्हणजे हुबेहूब जे रांगोळी केला एकदम बरी केली असा. म्हणजे खूप दिवसांनी एक बरी रांगोळी पळोवपाक गावली असा. त्यांची स्कूल टीम रामदास वरड त्यांची टीम नितीन नायक सगळे फुल टीमचे त्यांचे अभिनंदन करतात. तुमच्या गावातल्या लोकांचे सुद्धा अभिनंदन करतात. कित्याक हिचे मंडळाने काम करतात त्याला सपोर्ट करची गरज असता. आणि हांव सदांच पळयलें त्यांचे प्रोग्राम इतले बरे असतात. चालू कार्यरत प्रोग्राम असतात. एक ऍक्टिव्ह असा. खूपशे फावटी मंडळां जातात 2 वर्सां रावतात 3 वर्सां रावतात आणि मागीर खंय तरी कागद करतात ती कमी जातात. म्हणून आशिर्वाद रामदासान सांगला हे मंडळ तशें ना हे चालू उरतले. ते चालू कित्याक रावता तर त्या मंडळाचो एक कॉमन गोल आसा. केन्ना एक खंयचोय ग्रुप जमता त्या ग्रुपान सगळ्यांची एकामेकाक आवडटा अशें चलना. एक असता सो त्या धैर्या खातीर एके कडेन रावपाक जाय. पर्सनली आवडना असतात तांकां. हांव खंय एका पिक्चरान ही सांस्कृतिक मंडळ पुढे यायला पाहिजे आणि आपला सांस्कृतिक वारसा शिवाजी महाराजांसारख्या या कर्तृत्ववान पुरुषांचं एक महापुरुषांचं हे चरित्र पुढे न्यायला पाहिजे आणि आपल्यामध्ये ते एक स्वाभिमान तो आपण बाळगला पाहिजे. म्हणून अशा पद्धतीचं कार्य करणाऱ्या या सर्व सभासदांचं त्या मंडळाचं मी मनपूर्वक अभिनंदन करतोय. आणि इथं मला येण्याची संधी दिली. भव्य पुतळा पाहिजे. म्हणजे एवढीच विनंती आहे. पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण करायचा पण तो त्याचा सन्मान पण राखला पाहिजे.
आपण कुठेतरी एका कोपऱ्यात शिवाजी महाराजांची मूर्ती आणतोय, बसवतोय, 10,000 रुपये खर्च करतोय आणि त्याच्यानंतर तिची विचारपूस कुणीच करत नाही. हा वास्तविक अपमान आहे. कुणी कधी आला तिथं लग्नीला गेला, तिथे कचरा टाकला आणि कुणीतरी कधीतरी त्याला मग दगड मारला, त्याच्यानंतर मग आपल्यामध्ये खूप मोठं युद्ध होते. हे असं होता कामा नाही. शिवाजी महाराजांचा सन्मान हा खऱ्या अर्थाने सन्मान व्हायला पाहिजे आणि तो चौकात व्हायला पाहिजे किंवा एका सार्वजनिक ठिकाणावर ज्याला चांगली म्हणजे येता जाताना आपल्याला नतमस्तक व्हावं अशा पद्धतीचा आपलं स्मारक बांधलं पाहिजे. मी माझ्या घरासमोर एक मंदिर केलेलं आहे. ती गोवा ॲथलेटिक संघासाठी मंगलोर, आसाम, गुजरात इथे मॉडर्न पॅट्रियोटिक लेझर रन इव्हेंटमध्ये राष्ट्रीय खेळ 2023 मध्ये गोल्ड मेडलिस्ट मिळाले आहे. तसेच राज्य पातळीवर राज्य चॅम्पियनशिप रेकॉर्ड त्यांनी 4 मिनिटे 13 सेकंदाने त्यांनी 1500 मीटर धावण्याचा वेग त्यांनी. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.